हाय फ्रेंड्स, मी शुभम. तर फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये कोको चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला अशा जाड भागातल्या नारळाच्या शेंड्या लागतील. त्याचा तुम्हाला जो कडक भाग दिसतो आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही तो भाग काढू शकता. त्यानंतर असं तुम्हाला भाग दिसेल तुकडा तो. फ्रेंड्स, हे आपल्याकडे असे तुकडे तयार झालेले आहेत. त्यांचा आपण कडक भाग कापून घेतलेला आहे. तर आपल्याला जेवढे साईजचे आपल्याला कोको चिप्स हवेत त्या साईजचे आपण तुकडे करून घ्यायचे आणि आपण त्यांना बारीक बारीक ह्याच्यामध्ये कट करायचे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे ते कट करायचे आहेत. काहीची आपली चांगली धारदार असावी हे लक्षात असू द्या. काहीची व्यवस्थित धार असली की ते व्यवस्थित कट होतं. अशा प्रकारे आपण तुकडे कापून घ्यायचे आहेत. तर आपले तुकडे हे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एका साईडला मी कोको पीठ वेगळं केलेलं आहे, त्यातून निघालेलं. एका साईडला कोको चिप्स आहेत. तर पण वापरण्याआधी आपण यांना एक आठवडा कमीत कमी तरी त्यांना पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, कारण त्या शेंड्यांमध्ये मिठाचे प्रमाण जास्त असते. तर फ्रेंड्स, तुम्ही हे कोको चिप्स एक आठवडा पाण्यात व्यवस्थित सोक करून तुम्ही त्यांना आपल्या झाडांसाठी वापरू शकता. हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवीनच की ते मी कुठे आणि कसे वापरणार आहे ते. अशा प्रकारे व्यवस्थित भिजायला पाहिजेत ते. त्यातलं सर्व मीठ आहे ते निघून गेले पाहिजे. कमी 7 दिवस तरी तुम्ही ठेवायचे आहे. त्यानंतर आपण कोको पीठ बघणार आहोत. कोको पीठ सुद्धा आपल्याला असंच सोक करून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. हे पण तुम्हाला डायरेक्ट नाही वापरायचे. आपण हे पाण्यात काढून व्यवस्थित पेळणार आहोत. मग ते ड्राय झाले की वापरायचे आहे. अशा प्रकारे हा आपला कोको पीठ तयार आहे. हे तुम्हाला एक दिवस चांगले व्यवस्थित चुकवून घ्यायचे आहे, मग ते तुम्ही वापरू शकता.